Hi friends, you are tuned with an educational YouTube channel, the channel you can believe in for learning. So don't leave the page without subscribing the channel. Today we are at the point of learning a beautiful and inspirative poem titled Life. The poem is written by Charlotte Bronte, who was born in April of 1816 in England. She is one of three literary sisters. She was married in 1854 but died only 1 year later during her pregnancy in March of 1855. Bronte's poetry is notable for its experimentation in the form that would become characteristics of Victorian poetry. Let's discuss about the poem. No doubt, life is full of challenges. We have to face many ups and downs while living our life. Before a pleasant morning, the night is always too dark. So, we have to live even every dark moment happily and bravely. We should not forget that there is a silver lining to every dark cloud. The poem is a ray of hope for the readers. Let's start the beautiful journey of life. Life, believe, is not a dream so dark as sages say. There are different views regarding life. The wise men tell their experience about life. They described life as they felt. But here, Poetess says, life is not so dark as wise men says. जीवनाबद्दल प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो, निराळा असतो. ज्यानं जसं अनुभवलं तसं त्याचं जीवनाबद्दलचं मत बनत असते. पण इथे कवयित्री म्हणते की जीवन हे एक वाईट किंवा दुःखद स्वप्न नाही आहे. साधू संत किंवा विद्वानांनी जीवनाची जशी वेदनादायी स्वप्न अशी व्याख्या केलेली आहे ती काही खरी नाही. लाईफ इज नॉट समथिंग टू बी फियर्ड और सम डार्क ड्रीम दॅट वन हॅज टू ड्रीट. जीवनाची भीती बाळगावी असं जीवन नाही आहे किंवा भीतीदायक स्वप्न नाही आहे जीवन. नेक्स्ट लाईन्स, ऑफ्ट लिटिल मॉर्निंग रेन फॉर टेल्स अ प्लेझंट डे. ऑफ्ट हा शब्द या ठिकाणी ऑफनचे शॉर्ट फॉर्म आहे. पुष्कळदा किंवा वारंवार असा त्या शब्दाचा अर्थ. फोरटेलचा अर्थ होतो भाकीत करणे किंवा संकेत देणे आणि प्लेझंटचा अर्थ सुखद किंवा आनंददायक. पुष्कळदा सकाळची हलकीशी वर्षा भाकीत करते संपूर्ण सुखद दिवसाचं. लिटल मॉर्निंग रेनचा अर्थ या ठिकाणी एक दुःखद किंवा त्रासदायक घटना म्हणून वापरलेला आहे. या ठिकाणी माणसाच्या जीवनात थोडं दुःख किंवा अडचण आले तर घाबरून जाण्याचं कारण नसते, कारण ते दुःख किंवा संकट संकेत असते पुढील आनंददायी किंवा सुखद जीवनाचं. Something seems gloomy can foretell something pleasant, such as a little morning rain bringing forth a calm and lovely day. Next lines, sometimes there are clouds of gloom but these are transient all. Kadhi kadhi manasacha jivanat nirasheche andhakarache kaale megh datun yetat. Gloom cha artha andhakar, pan te sarva kshanbhangur astat, kayamche nastat. Transient ya shabdacha artha kshanik kiwa temporary. जरी जीवनात काळे मेघ दाटून आले तरी ते तात्पुरते असतात आणि त्यातून पडणाऱ्या पावसामुळे मानवजातीचं कल्याणच होते. म्हणून विश्वास ठेवा, कितीही गडद अंधकारमय क्षण आपल्या जीवनात आले तरी ते कायम टिकणारे नसतील. दुःखानंतर सुख आपल्या जीवनात येणारच आहे. इवन द क्लाउड्स ऑफ थ्रीटनिंग अँड डिसफिअर कवर अवर लाईफ फॉर सम टाईम, दे विल नॉट बी परमनंट बट ट्रान्झियंट. After the dark clouds, no doubt, our life will be easy, comfortable and happy. So, there is no point to be sad over this element of life, as they will all pass or bring with them something positive. Next lines, if the shower will make the roses bloom, oh, why lament its fall? पावसाची रिमझिम जर गुलाबाची फुले उमलवत असतील तर त्या बाबतीत आपण दुःख व्यक्त करण्यात अर्थ नाही. ब्लूमचा अर्थ या ठिकाणी फुलणे किंवा बहरणे तर लॅमेंटचा अर्थ होतो विलाप करणे, दुःख व्यक्त करणे. आपल्यावर आलेल्या संकटाने आपण अधिक मजबूत बनत असतो आणि आगीतून ताहून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं पोलाद बनत नसते. म्हणून संकट आली तर घाबरून जाऊ नका, दुःख करत बसू नका. कदाचित
हीच तुमच्यासाठी एक सुसंधी असू शकते. After some fearful event, something better will happen. So, there is no need to cry over fearful events. No need to express our grief for pouring rains as it will make roses bloom. It is so clear as the sunlight that the rain or sorrow will end and the roses will be blossomed or our life will become happier. Next lines. Rapidly, merrily, life's sunny hours flit by. वेगाने आणि आनंदाने जीवनातील सोनेरी क्षण उडून जातात. जीवन कोणासाठीही थांबत नाही आणि जीवनातील आनंदाचे क्षण तर वेगाने आणि आनंदाने उडून जातात. फ्लिट बायचा अर्थ या ठिकाणी उडून जाणे. सुखाचे दिवस कधी निघून जातात हे आपल्याला कळत पण नाही. लाईफ विल रॅपिडली अँड मेरीली फ्लाय बाय. द गोल्डन आवर्स इन आवर लाईफ विल पास विदाउट नोटीस अंटील सडनली दे आर गॉन. नेक्स्ट लाईन्स ऑफ द पोएम. Gratefully, cheerily, enjoy them as they fly. त्या सोनेरी क्षणांचे आभार मानत त्यांचा पूर्णपणे आस्वाद घ्या, वापर करा. ग्रेटफुलीचा अर्थ आभारपूर्वक आणि चेअरलीचा अर्थ आनंदाने. जीवनातले आनंदाचे क्षणसुद्धा ताबडतोब निघून जातात. मग उद्याचं दुःख करत न बसता आज आपल्या हातात जे आहे त्या आनंदाच्या क्षणांचा पुरेपूर आस्वाद घ्या. महात्मा गांधी सेज, Live today as it is your last day. Be thankful of the golden hours in your life and live them happily as they are not eternal as well. Next lines. What though death at times steps in and calls our best away? What though sorrow seems to win o'er hope a heavy sway? मृत्यू अटळ आहे. जन्माला आलेल्यांपैकी कोणीही त्याला टाळू शकत नाही. आणि जर मृत्यू आला आणि आपल्याला असलेल्या सर्वात प्रिय व्यक्तीला घेऊन गेला मग अशा वेळेस दुःखानं आपल्या जीवनावर विजय मिळवला असं वाटते. सर्व आशा अपेक्षा व जीवनाची राख रांगोळी झाल्याची भावना आपल्या मनात निर्माण होते. सर्व आशांवर आपलं दुःख वरचढ झाल्यासारखं वाटते. सर्व दुःखाने आपल्या अपेक्षांवर अधिराज्य मिळवण्याची भावना निर्माण होते. तरीही काय झालं? सो व्हॉट इफ डेथ ॲट टाइम्स स्टेप्स इन? सो व्हॉट इफ सॉरो सीम्स टू विन? दिस थिंग्स आर टेम्पररी. नो डाऊट डेथ अँड सॉरो आर इन एक्झिस्टन्स बट वी शुड नॉट अलो देम टू स्वे अस. स्वेचा अर्थ या ठिकाणी नियंत्रित करणे किंवा वरचढ ठरणे. समोरच्या ओळी. एट होप अगेन इलास्टिक स्प्रिंग्स unconquered though she fell still buoyant are her golden wings still strong to bear us well. सर्व उम्मीद संपलेली आहे असं वाटत असलं तरीही धीर सोडू नका. कारण आशा ही एक स्प्रिंग सारखी आहे, लवचिक स्प्रिंग सारखी. ती वाकवल्या जाते, ताणल्या जाते पण तुटत नाही, ती पुन्हा अंकुरते. स्प्रिंग या शब्दाचा अर्थ या ठिकाणी स्प्राउट, विकसित होणे किंवा अंकुर येणे. इवन दो आवर होप फेल इन सॉरो शी विल बाउन्स बॅक अगेन. हर गोल्डन विंग्स आर स्टील स्ट्रॉंग अँड एबल टू फ्लॉट और राईज अँड अगेन एबल टू बिअर अस वेल. द मेसेज ऑफ द पोएटस इज दॅट वी शुड बी स्ट्रॉंग इन एव्हरी सिच्युएशन अँड शुड नॉट लूज अवर होप. अपराजित होऊन आपली आशा जरी पडली तरी तिला वर उठणारे पंख असतात. म्हटल्या जाते की माणसाचा खरा पराभव खाली पडण्यात नसून पडल्यानंतर न उठण्यात आहे. तसंच आपली आशा ही सुद्धा जरी धुळीला मिळाली तरी फिनिक्स पक्षासारखी राखेतून भरारी घेण्याची क्षमता असतेच तिच्यामध्ये. आशेचे पंख एवढे मजबूत आहेत की आपण कितीही आघात सोसू शकतो, सहन करू शकतो. लास्ट फोर लाईन्स. Manfully, fearlessly, the day of trial bear. For gloriously, victoriously, can courage quell despair. Despair चा अर्थ निराशा आणि quell चा अर्थ शेवट किंवा end. खंबीरपणे न डकमकता आणि निर्भीडपणे खऱ्या कसोटीला सामोरे जा. शानदारपणे, तेजस्वीपणे आणि विजेतेपणाने सामना करा प्रत्येक दुःखाचा. ट्रायल म्हणजे सर्वात आव्हानात्मक किंवा कसोटीचा क्षण किंवा दिवस. त्याला सामोरे जाताना न डगमगता
व मनात कोणतीही भीती न बाळगता सामोरे जा। संकट आल्यावर डोक्यावर हात मारून न बसता एका योद्ध्याप्रमाणे तुम्ही धैर्य राखाल तर हे धैर्य किंवा हिम्मत तुमच्या निराशेचा शेवट करू शकते। When our day of trial comes, be victorious in courage. The day of trial means most challenging day or the day of judgment. No despair can quell the victory. One feels vain holding on to hope. Nothing can touch it, not even death. अपेक्षा आहे की कविता चांगल्या प्रकारे समजली असेल आणि एखादी ओळ जर समजली नसेल तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनलला जर अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा धन्यवाद।